हॅलो फ्रेंड्स, आस्वाद कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप सोपी आणि तितकीच चविष्ट अशी चिकनची एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 अंडी घेतलेली आहेत. चिकनला आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी आपण अंडं फोडून घेणार आहोत. अंडी मी अशी सेपरेट फोडून घेणार आहे, कारण जर एखादा अंड खराब असेल तर ते लक्षात येईल. आणि आता मी हे याच्यात मिक्स करते. आता ही फोडलेली अंडी आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनच्या सगळ्या पीसेसला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे या मसाल्याने. हे पाहू शकता, चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला 15 ते 20 मिनटासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवून हे 15-20 मिनटासाठी मॅरिनेट करायला ठेवते. आता चिकन मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत मी ही बाकीची तयारी करून घेतलेली आहे. साधारण 4 मध्यम आकाराचे कांदे असे स्लाईसमध्ये कट करून घेतलेले आहेत, उभे कट करून घेतलेत. आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो असे अगदी बारीक छान कट करून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी हे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता या दह्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी याच्यात अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा जिरं पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा चिकन मसाला. चिकन मसाला तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता हे जे मसाले आहेत ते दह्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता या ठिकाणी पाहू शकता, दह्यामध्ये सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे दही आपण थोडा वेळ साईडला ठेवूयात. आता या ठिकाणी मी गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारण 3 ते 4 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच साधारण 1.5 पळी तेल मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. तेल तापलं की याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. दालचिनीचे काही तुकडे, साधारण 7 ते 8 मिरी, 5-6 लवंगा, हिरवी वेलची, शहाजिरं, अर्धा चमचा बडीशेप. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात हा स्लाइस केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी अशा टेचून घेतल्यात, त्या टाकायच्यात. आणि कांदा छान आपल्याला ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना सारखा असा वरखाली हलवायचा, म्हणजे मग तो एकसारखा परतला जातो. कांदा परतताना अजिबात घाई करायची नाही. कांदा अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पाहू शकता, कांदा छान असा ब्राऊन रंगावर परतला गेला आहे. आता याच्यात आपण मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून घेणार आहोत. आता यामध्ये मी हे मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून घेते. हाय फ्लेमवर आपल्याला चिकन हे छान परतून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनटं चिकन याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. चिकन असं 2 मिनटं परतून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. आता याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं हे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि ह्याला 2 ते 3 मिनटं असंच शिजून देते.
आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊयात. आता याच्यात मसाला मिक्स केलेलं दही टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं हे सगळं. याच बाउलमध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे हा मसाला वेस्ट जाणार नाही. तर ते पाणी आपण टाकून घेऊयात. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मग अशी चिकन मॅरिनेट करताना देखील आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे त्या अंदाजानुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि मसाले देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे छान मिक्स करून घेऊयात. आणि साधारण 20 ते 25 मिनटं झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चिकनचे पीसेस असे वर खाली करायचे, म्हणजे मग ते एकसारखे शिजतील. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम लो करून याला 20 ते 25 मिनटं शिजवून घेते. त्याला एक साधारण 4 मिनटं झाली आहेत. आपण झाकण काढून पाहूयात. पाहू शकता चिकनला असं आंगचं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला वरनं अजून एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही आहे. हे पीसेस असे छान वरखाली करून घ्यायचे, म्हणजे मग चिकन एकसारखं शिजलं जाईल. पुन्हा ह्याच्यावर मी झाकण ठेवते. एक 5-6 मिनटांनी पुन्हा आपण झाकण काढून पाहूयात. अजून थोडी ग्रेव्ही शिल्लक आहे. पाहू शकता आपल्याला हे चिकन कोरडं करायचं आहे. पीसेस असे वरखाली करून घ्यायचे आणि याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि साधारण 1 टेबलस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे. ती अशी चुरगळायची आणि ती याच्यात ॲड करायची आहे. व्यवस्थित पसरवून टाकायचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि चिकन छान कोरडं होईस्तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता जवळजवळ चिकन शिजत आलेलं आहे. या ठिकाणी चिकन कोरडं होतं आहे, तोपर्यंत मी साईडला गॅसवर एक कोळसा तापायला ठेवला आहे. चिकन आपण छान स्मोकी फ्लेवरचं तयार करणार आहोत. तर हे पाहू शकता यातलं सगळं पाणी आटलेलं आहे. पीसेस देखील छान शिजलेत, हे पाहू शकता. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता कोळसा छान लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये सेंटरला अशी थोडीशी जागा करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही वाटी ठेवायची आहे आणि या वाटीमध्ये हा कोळसा ठेवायचा आहे. या कोळशावर असं तूप टाकून घ्यायचं आहे आणि लगेच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हा जो स्मोक आहे तो चिकनमध्ये छान मुरला जाईल. अशा प्रकारे याला छान अशी ढाब्यासारखी टेस्ट येईल. 3-4 मिनटं मी ठेवलं होतं. हे पहा मस्त असा ह्याला स्मोकी फ्लेवर येईल. आता हे चिकन मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आणि आता वर्ण सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्याचा वापर करून फारशी तामझाम न करता चविष्ट असा चिकन भुना मसाला तयार झाला आहे. हा तुम्ही भाकरी, चपाती, नान, रोटी याबरोबर खाऊ शकता. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. मला आजची ही रेसिपी आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच छान छान नवनवीन रेसिपीज तुम्हाला नेहमीच पाहता येतील. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय बाय.